राज्य सरकारनं मुंबई पोलिसांना 7 कोटी रुपयांची एक अशी गाडी दिली जी गाडी जवळपास 1.5 किलोमीटर परिसरातल्या बॉम्बचा शोध घेऊ शकते. पण ही गाडी आता मुंबई पोलिसांसाठी पांढरा हत्ती ठरते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी. मुंबईवर दहशतवादी हल्ला झाल्यानंतर मुंबई पोलिसांनी 2009 साली बॉम्ब स्कॅन करण्याकरता ही एक गाडी विकत घेतली होती. अमेरिकन बेस्ड एक कंपनी आहे, त्या कंपनीकडून ही गाडी विकत घेण्यात आली होती. अत्याधुनिक ही गाडी आहे. ही गाडी जवळपास 1.5 किलोमीटरच्या परिसरामधले बॉम्ब आहेत ते शोधून काढते. पण गाडी घेतल्यानंतर जवळपास 6 महिन्यानंतरच या गाडीचा स्कॅनर जो आहे तो स्कॅनरने काम करणं बंद केलं होतं. कारण का स्कॅनर जो या गाडीचा आहे तो खराब झालेला आहे आणि स्कॅनर नीट करण्याकरता जो टेक्निशियन पाहिजे तो टेक्निशियन अमेरिकन बेस्ड जी कंपनी आहे त्या कंपनीतच आहे. त्या कंपनीचा कुठलाही टेक्निशियन सध्या भारतामध्ये अवेलेबल नाही आहे. त्यामुळे ही गाडी 2011 पासून अशीच उभी आहे. त्या गाडीचा काही फायदा होत नाही आहे. मुंबई पोलिसांनी आणि राज्य सरकारने ही गाडी 7 कोटी रुपयांनी विकत घेतली होती. पण त्यानंतर या गाडीचा स्कॅनर खराब झाल्यानंतर ही गाडी अशीच या ठिकाणी उभी आहे. अमेरिकन बेस्ड एक कंपनी आहे, त्या कंपनीने ही गाडी बनवलेली आहे. आणि सिंगापूर बेस्ड एक कंपनी जी आहे त्या कंपनीने मध्यस्थी केली होती गाडी खरेदी करण्याकरता. संपूर्ण गाडी पूर्णपणे अमेरिकेला बनलेली आहे. जे टेक्निशियन आहेत ते सध्या भारतामध्ये अवेलेबल नाही आहेत. आणि आपले इंडियन टेक्निशियन जे आहेत मुंबई पोलिसांचे जे टेक्निशियन आहेत त्यांचं म्हणे गाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वायरिंग आहेत. त्यामुळे कुठल्या वायरला धक्का लागला असता गाडी पूर्णपणे खराब होईल आणि 7 कोटी पूर्णपणे पाणी जातील. त्यामुळे कोणी या गाडीला हात लावायला तयार नाही आहेत. त्यामुळे अंगापेक्षा भुंगा मोठा आणि नाकापेक्षा मोती जड अशी परिस्थिती या गाडी झालेली आहे. हैदराबाद पोलिसांनी हीच गाडी नाकारली होती. कारण का या गाडीचा स्कॅनर जो स्कॅनर आहे त्यामध्ये खराब आहे असं सांगून हैदराबाद पोलिसांनी गाडी नाकारली होती. आणि त्यांना ती गाडी त्यावेळी 5 कोटीला मिळत होती. पण त्याचवेळी मुंबई पोलिसांनी ही गाडी 7 कोटीला विकत घेतली होती. त्यामुळे नक्की ही गाडी घेऊन मुंबई पोलिसांना काय फायदा झालेला आहे हाच एक खरा प्रश्न आहे. उदयन मोहन, अजित मांढरे, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास, एक पाऊल पुढे.